फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे अंडा भुर्जीची रेसिपी। आणि हा अंडा भुर्जी तुम्ही ज़रूर करा, सर्वांना ही अंडा भुर्जी खूप आवडेल। सिंपल आणि सोप्या पद्धतीने अंडा भुर्जी बनवण्याची रेसिपी। तर चला बनवूया अंडा भुर्जीची ही मजेदार रेसिपी, जी तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता। तर या रेसिपीसाठी आपण एक कढाई गरम करायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये टाकूया 2 चमचे तेल। 2 मोठे चमचे तेल घालून त्याच्यामध्ये टाकूया 2 मध्यम साईजचे कांदे, बारीक चिरलेले। छोट्या आकारामध्ये मी कांद्याला इथे चिरून घेतलेला आहे आणि कांद्याबरोबर इथे मी 3 हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे। आणि कांद्याला आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे जिथपर्यंत याच्यावरती हलका गोल्डन रंग येत नाही। हे बघा, हलका गोल्डन रंग कांद्याला आलेला आहे। तर आता आपण याच्यामध्ये टाकूया टोमॅटो। तर एक मध्यम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून टाकलेला आहे आणि टोमॅटोलाही 1 मिनिट परतून घेतलेला आहे। त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया काही मसाले। तर मीठ टाकूया पहिले चवीनुसार। त्याच्यानंतर आपण टाकूया 1 टीस्पून लाल तिखट, 1/4 टीस्पून हळद पावडर आणि मिक्स करून घेऊया सर्व मसाले। कांदे आणि टमाटर चांगल्या प्रकारे इथे सॉफ्ट झाले पाहिजे। तर हे बघा, मी परतून घेत आहे 1 मिनिटासाठी मसाल्याबरोबर मध्यम आचेवरती आणि 2 ते 3 मिनटं असंच राहू देऊया लो फ्लेमवरती। त्याच्यानंतर आपण टाकूया याच्यामध्ये अंडी। तर इथे 4 अंडी मी टाकत आहे फोडून। आणि त्याचबरोबर आपण टाकूया इथे थोडीशी कोथिंबीर चिरलेली। आणि आता आपण चांगल्या प्रकारे हाय फ्लेमवरती भुर्जीला मिक्स करून घेऊया आणि हा आपल्या सिंपल आणि सोप्या पद्धतीने अंडा भुर्जी तयार होईल। तर ही टोमॅटो आणि कांदा आणि मिरची आणि कोथिंबीरचा टेस्ट अंडा भुर्जीमध्ये खूप चांगला येतो। तर तुम्ही ही अशा प्रकारे ही सिंपल अंडा भुर्जीची रेसिपी ज़रूर बनवा आणि ही सिंपल रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटही ज़रूर करा। हे बघा, चांगल्या प्रकारे अंड्याला मी इथे मिक्स करून घेतलेला आहे। अशा प्रकारे तुमची अंडा भुर्जी ही तयार होईल। तुम्ही याला सर्व करा पाव बरोबर किंवा ब्रेड बरोबर किंवा पराठा बरोबर। आणि तुम्हाला ही भुर्जीची रेसिपी कशी वाटली कमेंट ज़रूर करा। रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर ज़रूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।